हात जोडा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 2 वेळा पाणी हातातून पडग्यात सोडून द्यायचं. सर्वेभ्यो देवेभ्यो 3 वेळा पाणी पिऊन घ्यायचं. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथ्यांदा पाणी सोडून द्यायचं. गोविंदाय नमो नमः. डोळ्याला पाणी लावून घ्यायचं. वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः. बोडगेश्वर देवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः. अविघ्नं द्वादशेतानाम्नि अपणेषण्यात् विद्यारम्भवाय प्रवेशेन संग्रामे संगम जायते शुक्लांबरधरं देव शशिवर्ण चतुर्भुजं. ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती वृंदेव सर्वकार्यात् सर्वविघ्न हरस्तस्मै गणाधि. निमित्तेन प्रतिवार्षिक करी नोकरी स्थाने धी सिद्धि प्रीत्यर्थे सकल परिवाराणां आयुष्य आरोग्य ऐश्वर्य सकल भक्तगणानां परत एकदा गोमंतकचं नाव घ्या. गोमंतक प्रायव्हेट लिमिटेड. सकल सदस्य गणानां भारत काश्यप गोत्र महागणपती देवता पूजन करिष्य म्हणा आणि सोड. महागणाधिपतये नमो नमः. मंडपदिशात्री महालक्ष्मी देवताभ्यो नमो नमः. हळद कुंकू सकल पूजन प्रीत्यर्थेला काढा. गणेश पूजा समोर ठेवा. महागणपती देवताभ्यो नमो नमः. सकल पूजन प्रीत्यर्थे गणेश पूजा. हां, स्वस्तिकवर बरोबर ठेवून द्या. ध्यायामि ध्यानार्थे अक्षतांच समर्पयामि. आसनार्थे अक्षतांच समर्पयामि. महागणपती देवताभ्यो नमो स्नानं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. सुप्रतिष्ठितार्थे अक्षतांच समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. सकल पूजन प्रीत्यर्थे वस्त्र उपवस्त्रार्थे कर्पास वस्त्रं समर्पयामि. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. महागणाधिपतये नमो नमः. वस्त्र उपवस्त्रार्थे कर्पास वस्त्रं सर्व महागणाधिपतये नमो नमः. अंगठ्यामध्ये जाणव पकडायचं. 3 वेळा पाणी जाणव्यावरून पडग्यामध्ये सोडून द्यायचं. अंगठ्यात ओम तस्मै भर्गोदेवस्य नमः प्रचोदयात्. ओम भर्गोदेवस्य तस्मै भर्गोदेवस्य नमः प्रचोदयात्. पूजन प्रीत्यर्थे यज्ञोपवीतांच समर्पयामि. एक पळी पाणी हातातून सोडून द्या. यज्ञोपवीतांच चंदनम समर्पयामि. हात धुवून घ्या. कुंकुम सौभाग्य द्रव्याणी समर्पयामि. 2 वेळा हळद आणि 2 वेळा कुंकुम. रिद्धी देवताभ्यो नमो नमः. 2 वेळा हळद आणि 2 वेळा कुंकुम. एकार्थे प्रज्वलित करा. महागणपती देवता ब्रह्मणे नमो नमः. त्यातली एक पाकळी काढा फुलाची. डाळिंबावर ठेवा. बाकी सगळं गणपती या सोंडेमध्ये द्या. 3 वेळा पाणी हातातून पडग्यात सोडून द्यायचं. उत्तर प्रोक्षणं समर्पयामि. हस्त प्रोक्षणं समर्पयामि. मुख प्रोक्षणं समर्पयामि. मुखवासार्थे एक पळी पाणी विड्यावर सोडायचं. मुखवासार्थे कोणतारी नमः पार्वतीपते हर हर महादेव. महागणाधिपतये नमो नमः. गणेश डोक्यावर दोन्ही हातांनी. महागणपती देवताभ्यो नमः. ध्यायामि ध्यानार्थे अक्षतांच समर्पयामि. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. डोक्यावर व्हायच्या दोन्ही हातांनी. महागणपती देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अभीष्टार सिद्ध्यर्थ पूजितो असुरासुरे सर्वविघ्न हरस्तस्मै गणाधिपतये नमो नमः. पायाकडे व्हायची. सकल पूजन प्रीत्यर्थे आसनार्थे अक्षतांच समर्पयामि. हस्ते अर्घ्यं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. आचमनीयं समर्पयामि. महागणपती देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. आहे असं फुल गणपती या पायाकडे ठेवा. महागणपती देवताभ्यो नमो नमः. पंचामृत स्नान समर्पयामि. महागणाधिपतये नमः. ओम भद्रं गणेभ्यः शृणुयाम देवाः भद्रं पश्यमाक्षभिः इन्द्रो वृधस्रवाः स्वस्ति न पूषा विश्वेदाः स्वस्ति न सारक्षो अरिष्टिनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. महागणपती देवताभ्यो नमः. सकल पूजन प्रीत्यर्थे नमः. सुप्रतिष्ठितार्थे अक्षतांच समर्पयामि. हात स्वच्छ पुसून घ्यायचा. लेपनार्थे चंदनं समर्पयामि. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती नमः.
ओम भूर्भुवस्वं तत्सवितुर्वरेण्यं महागणपति देवताभ्यो नमः सकल पूजन कृत्यार्थे यज्ञोपवीतं च समर्पयामि। ओम भूर्भुवस्वं तत्सवितुर्वरेण्यं व्यवस्थित गणपतीला अर्पण करा ते यज्ञ डोक्यावर पहिल्यांदा हार घातल्यासारखा घाला आणि उजव्या हातातून गणपतीच्या बाहेर काढा। महागणपती देवताभ्यो नमः पुष्पाणि समर्पयामि। डोक्यावर हे फूल ठेवा। एक दंताय नमः म्हणा। एक दंताय नमः। बसताय वा नाही तर दुसरं घ्या। विकट मोचनाय नमः। हे लहान बरोबर डोक्यावर बसेल। गजाननाय नमो नमः। वर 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 बोला। काशाय वस्त्रमणि श्रीगणं देवशं काशाय वस्त्रमणि भूषं स्यामं संसिद्धात् नादं कलिकासं श्रीगणं देवशं महागणपति देवताभ्यो नमो नमः। धूपम् अग्रपयामि। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकार्ती दाखवायची। नैवेद्यं समर्पयामि। त्याला माझ्याकडे द्या। प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा अपनाय स्वाहा उदानाय स्वाहा ब्रह्मणे नमो नैवेद्यं सर्वनिवेद्यात् फलद्रव्येन समर्पयामि। 3 वेळा पाणी हातातून पडग्यात सोडून द्यायचं। हात पुढे करा। कर्मण्या भगवान प्रसीद सत्य सत्य मानेन भगवान श्री हरी अनेन कृत ठेवायचा आणि नमस्कार करायचा। मम म्हणायचं। मम नमस्करोमि। चला पंचार्थी घ्या। प्रज्वलित महाप्रभुदयात महागणपतये नमो नमः। मंगलादित्य दीपं दर्शयामि। सुखदता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम शोभादयाची सर्वांगी सुंदर उपेंदुराची कंठी दर्शे मानुतापणाची। जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव रत्नाकरिता गौरी कुमरा चंदनाची ओढी गोमकेशरा तिरे रंगमूळ शोभा शोभरा ऋणदेव पुरी चरणी घालरिया। जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ कोंडाचे दिवाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया निर्मळ वाई दुर्गुळा। जय देव जय शिवशंकरा ऐसा शंकर शोभे उमा वेदाळा। जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू देव देवी दक्ष पालमंथ वैगेरे श्यामाजी अवती हळ देव करे देवा सुस्वरे काषण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले। जय देव षडकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुपती राम अंतरी। जय देव दुर्गे दुर्गटभारी दुर्ग संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी। वारी वारी जन्म मरणा देवारी हरी पडलो वाता संकट निवारी। जय देवी महिषासुरमर्दिनी शिवरी शिवमर्दे तारक संजीवनी शिवरी शिवमर्दे तारक संजीवनी। जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा क्लेशापासून सोडी सोडी गोपाशा। मंगलमूर्ती मोरया। महागणाधिपतये नमो नमः। सकल पूजन कृत्यार्थे कर्तृत्वार्थिके दीपम। गोमंतक प्रायव्हेट लिमिटेड म्हणून प्रतिनिधी स्वरूपात असलेले भारत पवार आणि त्यांचा हा पूर्ण परिवार आणि त्याचबरोबर या ठिकाणी असलेले चेअरमॅन विजू पिल्ले या चरणाकडे भक्ती मनन चिंतन सेवा ध्यान पूजन आरती दर्शन घेत आहे। पावन करून घे, मान्य करून घे, रुजू करून घे, अर्पण करून घे। यांच्या परिवारांमध्ये आनंदी वातावरण खेळण्याचा अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त करून दे। आयुष्यमान आरोग्यवान असा आशीर्वाद प्राप्त दे।